जन्मला हादे पुशिला सुखाचार जन्मला हादे पुशिला सुखाचार काय भरवसा याचा आहे एकलीची यावे एकलीची जावे एकलीची यावे एकलीची जावे हेची अनुभवावे आपणची कोण हे अवघे सुखाचे संगती कोण हे अवघे सुखाचे संगती अंतकाळी होती पाठी मोरे एकलीची यावे एकलीची जावे हेची अनुभवावे आपणची चोखा मने याचा न धरी भरवसा चोखा मने याचा न धरी भरवसा शरण जा सर्वेशा विठोबासी एकलेची यावे एकलेची जावे हेची अनुभवावे आपणची विठाला अनुभवावे आपणची महायोग पीठे कधीही मरत्यम वरद कुंडलिकाय समागत तिष्ठन्त मानन्द कन्दम परब्रह्मलिङ्गं भजे पादुरं असो चिंतन रूपी सेवेला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं म्हणजे तो असा आपल्याच गावातील आपल्यामध्ये सतत मिरवणारे असणारे पण आता ते या ठिकाणी असलेले नाहीत प्रत्येकाला जे दिवस जायचं इथं राहायला कोणी जात नाही नाशिले पुनरूपी दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका जे जे दिसे ते ते नाचे अवघे ओसे जायाचे या जगामध्ये जेवढं दिसणार आहे तेवढं सगळं जाणार आता माझ्याकडे वेळ कमी आहे बरं मला वेळेच बंधन घातलं त्याच्यावर काय बोलावा देता सत्माराला तरी काय हरकत नाही असो आज ज्याच्या निमित्तानं या ठिकाणी असलेली सेवा आयोजित केलेली आहे ते आमचे परम मित्र माझे रूम पार्टनर क्लासमेट मारुतराव व्यंकटराव कनके राहणार लाने रेणकापूर आणि त्यांचे दोन सुपुत्र या ठिकाणी असलेलं त्यांचं प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम त्यांचे दोन असलेले सुपुत्र रमेश मारुतराव कनके आणि श्री कैलास मारुतराव कनके समस्त कनके परिवार यांच्याकडून मला आलेली या ठिकाणी असलेली सेवा आणि खरं म्हणजे जीवनामध्ये माणसाला आपल्या आईवडिलांची सेवा मिळेल पण माणसाला सेवा नको आहे माणसाला फक्त पाहिजे मेवा फुकट मेवा मिळेल का हो कुठेच मिळत नाही त्याच्यासाठी अगोदर आपण सेवा केली पाहिजे असो
पांडुरंगाला पहिला नमस्कार, संत महात्म्याला दुसरा नमस्कार। आता या ठिकाणी महाराज गायक वरंदर आमचे एक एक होऊन बोलले। आता सर्वांचा नाम उल्लेख करणं शक्य नाही, महाराजांनी या ठिकाणी असलेला आमचा नाम उल्लेख केला नाही। मी दोन शब्दामध्ये सगळ्यालाच नमन करतो, दोन शब्दामध्ये। महाभारत युद्ध घडलं, महाभारत युद्ध घडलं पांडव कौरवाचे, आणि ग्रहित धरा किंवा समजा महाराजांनी नाम घेतले सर्वाची।